छान लोकेशन आहे, सगळं एवढं छान तयार झालं, पण माझी हालत खराब आहे. म्हणजे एवढी बेकार सर्दी आणि डोकं फार दुखतं, त्यामुळे मी आज फोटोज नाही काढत आहे. म्हणजे कमी काढते आणि शूट पण थोडंसं कमी करते. आवाजावरनं कळलंच असेल तुम्हाला केवढी वाट लागलेली आहे माझी. तर व्हॉइस ओव्हर टाकेल. आणि बाकी मला एक सांगायचं आहे, लोकेशन खूपच मस्त आहे. खूप हॅलो खम्मानी. राजस्थानमधला आमचा दिवस आहे तिसरा आणि आत्ता आम्ही जयपूरवरून चाललो आहे जोधपूरला. जयपूरमधलं हॉटेल खूप छान होतं, आम्ही मस्त मजा केली 2 दिवस. आणि आत्ता आम्ही खूप जास्त एक्सायटेड आहे जोधपूरला जाण्यासाठी, कारण जोधपूरला जो हॉटेल आहे किंवा जिथे आम्ही राहणार आहे ते थोडंसं पॅलेस टाईप आहे. म्हणजे एक महाराणीवाला फील आम्हाला सगळ्यांना घ्यायचा होता, म्हणून आम्ही तिथे जातो. तर खूप जास्त एक्सायटेड आहे. 6 ते 7 तासाची जर्नी आहे. मध्ये जर काही भेटलं आम्हाला दाखवण्याजोगं तर नक्की मी तुमच्याबरोबर शेअर करेल. तोपर्यंत स्टे ट्यून. आणि आता आपण भेटूया जोधपूर. कसं आहे बघ ना, तुला तर नाही आवडलं होतं ना? आवडलं मला. तू तर बोलली नाही आहे छान. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. वाव. मोरया. छान केलं. वाव भैया, आप प्लीज कल काच पोच दोगे प्लीज. ये आगे की ये कसलं भारी आहे बा, खूप सुंदर आहे. वहाँ पे गंदा हो गया ना मार्बल वाले. किती फोटो निघतील. अगं मी टेस्टमध्ये साडी घालायला म्हणून तर आपण साडीचं इथे गाड़ी ठेवलेलं तो आहे ना. डेली साफ कर. अगं डिनर बघ कसलं भारी आहे. माय गॉड. मला डिनर लोकेशन खूप आवडली. इथे किती छान फोटो निघेल बघ ना. आय एम सो हॅपी. इथे पण पैसा बसलं हॉटेल. व्हेरी नाईस. खूप छान. खूप प्रज्ञा, तुला तर नव्हता आवडला प्रज्ञा? खूप आवडलं. बदंड. इथे कॉफीचा मशीन, कॉफी आहे, मस्त स्टूल आहे. इथे आय थिंक हे प्रेस करायला आहे. त्याच्यानंतर हा मस्त असा मोठासा बेड. परत इकडे मस्त टेबल आहे, वरती टेबल आहे आणि टीव्ही कलर्स परत लागलेला आहे. आणि सगळ्यात भारी रॉयल. आणि हे आमचे हाय करा का बोलून. हॉटेल कसं वाटलं? सुंदर. मस्त आहे ना? खूप भारी आहे यार. हे छान आहे. खूप छान वुडन वर्क आहे आणि एक ट्रेडिशनॅलिटीचा फील येतो आहे. म्हणजे असं ते राजा महाराणी काय राणीसा सारखा फील येतोय. नाही खरं. उद्या सकाळी पाहू शकता पुढचं तुम्ही. हो. आता पूर्ण जे हॉटेल आहे ना ते एवढं रॉयल आणि एवढं सुंदर आहे की बस. पण त्याचा टूर मी सकाळी देईल, कारण आता अंधारात एवढं दिसणार नाही. त्यामुळे आपण सकाळी पूर्ण हॉटेलचं टूर घेऊ. आता सांगा जायचंय की नाही जायचंय. हॉटेल कुठलंही असो, 5 स्टार 3 स्टार, चिवडा चिवडाच आणि लाडू. चिपकी पोळी मारते.
क्लॉक टॉवरला जाणार आता, एकच तेवढंच कवर होईल आपला. तर यायला आम्हाला उशीर झाला थोडा, त्यामुळे आम्ही फक्त बॅग ठेवल्यात आणि चालू क्लॉक टॉवरला शॉपिंग मार्केट एक्सप्लोर करायला. सो म्हणून आम्ही पळतोय. चला तर पटपट पटपट. छान लोकेशन आहे, सगळं एवढं छान तयार झालं आहे, पण माझी हालत खराब आहे. म्हणजे एवढी बेकार सर्दी आणि डोकं फाट दुखते, त्यामुळे मी आज फोटोज नाही काढत आहे. म्हणजे कमी काढते आणि शूट पण थोडंसं कमी करते. आवाजावरनं कळलंच असेल तुम्हाला केवढी वाट लागलेली आहे माझी. तर व्हॉइस ओव्हर टाकेल. आणि बाकी मला एक सांगायचं आहे, लोकेशन खूपच मस्त आहे, खूपच. जर तुम्हाला प्री वेडिंग करायचं असेल किंवा डेस्टिनेशन वेडिंग करायचं असेल तरी हे खूप सुंदर आहे लोकेशन. कसं एकदा बरं इकडे बघ. नाही